नमस्कार. जय सद्गुरू नेचर ब्लॉग रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी आज मेथीची भाजी बनवणार आहे. तर रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या 5-6, लसूणच्या पाकळ्या 5-6 घेतलेल्या आहेत आणि जिरे घेतलेले. तर आपण आता हे दळून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूटही वाटीभर आपल्याला घालायचा आहे. तर तुमच्या अंदाजपंची तुम्ही घट्ट पातळ अशी भाजी करालच त्याप्रमाणे कूट घालायचा आहे. तर आता मी मिक्सरमधनं दळून घेतलेलं आहे छानपैकी. आणि आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर कढई आपली मस्त तापलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की आता मी 2 पळ्या तेल घालत आहे. तेल अंदाजपंची घालायचं आहे तुम्हाला. तर तेल घातल्यानंतर तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हे शेंगदाणा दळलेलं सामग्री घालणार आहेत. हे पहा आणि एक छानपैकी असं तळू द्यायचं आहे आपल्याला. ही भाजी खूपच छान लागते खायला. तर मस्तपैकी आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की छान असं तेल सुटेपर्यंत तळायचं आहे आपल्याला. हे पहा, खूप छान असं तळून घेतल्यानंतर हळद घालणार आहे मी. अर्धा चमचा हळद घालायची आहे, छोटा चमचा. त्याच्याने छान कलर येतो. हे पहा, तुम्ही पाहू शकता की छान असा कलर आलेला आहे. हे पहा, एकदम छान आपली पेस्ट झालेली आहे शेंगदाण्याची. त्याच्यानंतर इकडे मी मेथीची भाजी मस्तपैकी धुवून स्वच्छ केलेली आहे. ही पहा, आणि ती आता आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. खूपच छान टेस्टी अशी भाजी लागते. मस्त भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तर आपण भाजीला हलवून घेऊया. जास्त भाजी हलवायची नाही आहे, कडू लागते. त्यामुळं थोडीफार खालवर करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ अंदाजपंची आपण घालणार आहोत. छानपैकी आपल्याला एकजीव करायची आहे हळूहळू, कारण जास्त हलवल्याने कडू लागते ही भाजी. खूप छान अशी परतून घ्यायची आहे मस्त. आणि ही भाजी तुम्ही अगोदर जरी तळून घेतली नंतर कूट टाकला तरी चालतं, तशी पण छान लागते. त्यानंतर आता आपण पाणी घालणार आहोत. आपली भाजी बुडेल असं पाणी घालायचं आपल्याला. तांब्याभर तरी पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी भाजी मस्त आपली दिसते. खूप छान कलर आलेला आहे. हे पहा, मस्तपैकी आता तिला छान असं उकळू देऊ. थोडं अजून पाणी घातलेलं आहे. हे पहा, भाजीला शिजायला काहीच वेळ लागत नाही. एकदम झटपट होते भाजी. मस्त खायला खूप टेस्ट लागते. 2च मिनटं आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. तर कशी वाटली ही माझी भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे पहा, छान उकळी आली आपल्या भाजीला मस्तपैकी. तरी माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थँक्यू.